झी 24 तासवर ही सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी। झी 24 तासनं उघड केलेलं जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये एक मोठी बातमी। 10 दिवसात 42 कोटी भरा, अन्यथा जप्तीची कारवाई होणार। स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी अमेडिया कंपनीला मुदत देण्यात आली आहे। 5 दिवसानंतरही अमेडियाकडून कुठलाही प्रतिसाद आलेला नाहीये। झी 24 तासनं हे सगळं जमीन गैरव्यवहाराचं प्रकरण उघडकीला आणलेलं होतं। तर या प्रकरणात आता 10 दिवसात 42 कोटी भरा, अन्यथा जप्तीची कारवाई होईल असं सांगण्यात आलंय। स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी अमेडिया कंपनीला मुदत देण्यात आली आहे। तर 5 दिवसानंतरही अजूनही अमेडियाकडून कुठलाही प्रतिसाद आलेला नाहीये। झी 24 तासनं उघडकीला आणलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणातली ही मोठी बातमी आहे। या प्रकरणात स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला 10 दिवसांची मुदत देण्यात आली आहे आणि 10 दिवसात 42 कोटी भरा, अन्यथा जप्तीची कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे।